शुक्रवार रात्रीकडे आणि शनिवार रात याच्यामध्ये करासवाडा इंडस्ट्रियल इस्टेट हा त्याच्यात एक इन्सिडेंट झाला. इन्सिडेंट म्हणजे एक कोणतरी अननोन व्यक्ती ही रस्त्याची लिहिलेली आणि ते ट्रक पार्क केलो असलो त्या ट्रकाचे सायडीकूच तो न्हिदलो असलो आणि त्या उपरांत तो गाडयेचो ड्रायव्हर हाताने गाडी स्टार्ट मारली आणि गेलो. ताका कळोना की तो कोणा तरी न्हिदला म्हणून त्या हातून तो गाडी मेलून गेलो आणि मागीर कळलं की तिसरं कोणतरी असलो आणि तो सारको त्याच्या वरसून गाडी गेली आणि तो डेथ झालो म्हणून. त्या उपरांत म्हापसा पुलिशेक कळ्ळें. म्हापसा पुलीस येयले. म्हापसा पुलिसांनी इन्व्हेस्टिगेशन केलें आणि बॉडी सद्या जी आहा ती GMC एका पोस्टमार्टमाक धाडलेली आहा आणि गाडी जी कोण करपाक जो गाडी आसलो ज्याच्या गाडयेचो चीट आसा त्या गाडयेच्या ड्रायव्हराचो शोध सद्या म्हापसा पुलीस करतात. फुडलें इन्व्हेस्टिगेशन आहा ती म्हापसा पुलीस करतात. प्रुडंटा खातीर करासवाड्याच्यान श्याम पडटे.